Now we are studying next point, uniform circular motion. What is meant by uniform circular motion? If an object perform circular motion with constant speed, it is called a uniform circular motion. Suppose a one particle performing in a circular motion. Now center of circle, it is denoted as a O. Particle at point A. The distance between point A to point O, it is denoted as R. This R is called as a radius vector or a position vector. Linear velocity, it can be denoted as a V, and that's time their speed is 10 meter per second or velocity is 10 meter per second. Particle performing in a circular motion. Now the particle is going from point A to point B. Their speed is 15 meter per second. 10 meter per second. This point is denoted as a B. Now particle going from point C. That's time their velocity is also 10 meter per second. Now particle going from point D, and that's time their speed or velocity is 10 meter per second. Now suppose a one particle performing in a circular motion. The whole motion of a particle moving with a constant speed 10 meter per second. They does not vary with their speed. This motion is called a uniform circular motion. असं कन्सिडर करा की एक पार्टिकल आहे आणि तो सर्क्युलर मोशन काय करतोय, कंप्लीट करतोय. तो ए या ठिकाणाहून मूव्ह व्हायला काय झाला, चालू झाला. तो परत ए या ठिकाणी येईपर्यंत त्याचं स्पीड कसं आहे, कॉन्स्टंट आहे, 10 मीटर पर सेकंदच आहे. त्या मोशनला कसली मोशन म्हणायचा, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. चालू झाल्यापासून ते परत त्या जागेपर्यंत येईपर्यंत पार्टिकल स्वतःचं स्पीड काय करत नाही, बदलत नाही. त्या अशा ज्या मोशन्स आहेत त्यांना काय म्हणायचं आपण, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन असं म्हणायचं. जर स्पीड कॉन्स्टंट असेल तर त्याची अँग्युलर व्हेलॉसिटी पण कशी असते, सेमच असते किंवा कॉन्स्टंट असते. आपण काय सांगतोय की स्पीड कसं आहे, याचं कॉन्स्टंट आहे, परंतु वेलॉसिटी आणि स्पीड ह्याच्यामधला नेमका डिफरन्स आपण काय करूया, चेक करूया. नाउ डिफरन्स बिटवीन स्पीड अँड वेलॉसिटी इन UCM, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. नाउ पार्टिकल ॲट पॉइंट A, that's time their speed is 10 meter per second and velocity's magnitude is 10 meter per second, but their direction is this way. Now particle going from point A to point B, their speed is 10 meter per second and magnitude of velocity is also 10 meter per second, but direction changes. At point C, magnitude of velocity and speed is same, but direction is changes. काय होतं की पार्टिकल ए या ठिकाणी आहे त्यावेळी त्याचं स्पीड 10 मीटर पर सेकंद आहे आणि व्हेलॉसिटीचं मॅग्निट्यूड पण 10 मीटर पर सेकंद आहे, परंतु व्हेलॉसिटीची डायरेक्शन काय आहे, इथं या दिशेला आहे. पार्टिकल ए या ठिकाणाहून कुठं गेला, बी या ठिकाणी गेला, त्यावेळी त्याचं स्पीड आहे 10 मीटर पर सेकंद आणि व्हेलॉसिटीचं मॅग्निट्यूड पण 10 मीटर पर सेकंदच आहे, परंतु दिशा काय झाली, चेंज झाली. पार्टिकल बी या ठिकाणाहून कुठं आला, सी या ठिकाणी आला, त्यावेळी त्याचं मॅग्निट्यूड आहे 10 मीटर पर सेकंद, पण डायरेक्शन काय झाली, चेंज झाली. याचा अर्थ काय की व्हेलॉसिटीमध्ये आपण काय स्पीड ही कसली क्वांटिटी आहे, स्केलर क्वांटिटी आहे.
तर व्हेलॉसिटी ही कसली क्वांटिटी आहे? इट इज अ व्हेक्टर क्वांटिटी. स्केलर क्वांटिटीमध्ये फक्त आपण मॅग्निट्यूड कन्सिडर करतो, तर व्हेक्टर क्वांटिटीमध्ये आपण मॅग्निट्यूड ॲज वेल ॲज डायरेक्शन काय करतो? स्टडी करतो. मग ह्याच्यामध्ये व्हेलॉसिटीमध्ये काय होतं की पार्टिकलची प्रत्येक वेळी काय होते? डायरेक्शन चेंज होते. डायरेक्शन चेंज. मॅग्निट्यूड प्रत्येक वेळी सेमच आहे 10 मीटर पर सेकंद, पण डायरेक्शन प्रत्येक वेळी काय झाली? चेंज झाली. आणि जर व्हेलॉसिटी मग त्यामुळे चेंज होत असेल तर पार्टिकल इज अ ॲक्सिलरेटेड इन मोशन. याचाच अर्थ काय की पार्टिकल ॲक्सिलरेटेड मोशन कंप्लीट करतो. नाव मीन्स दॅट युनिफॉर्म सर्क्युलर मोशन UCM इज ॲन ॲक्सिलरेटेड मोशन. Accelerated motion. Now the equation of acceleration is this acceleration is one another named as centripetal acceleration or radial acceleration. Now the centripetal acceleration means what? The direction of the centripetal acceleration is directed टुवर्ड्स दी सेंटर ऑफ ए सर्कल. आपण आधीच सांगितलं आहे की पार्टिकलची व्हेलॉसिटीचं मॅग्निट्यूड प्रत्येक वेळी सेम आहे, परंतु दिशा काय होते? चेंज होते. आणि दिशा चेंज होत असल्यामुळे व्हेलॉसिटी काय होते? चेंज होते. आणि व्हेलॉसिटी चेंज होते म्हणजेच पार्टिकल कसा आहे? ॲक्सिलरेटेड मोशनमध्ये आहे. याचाच अर्थ काय की युनिफॉर्म सर्क्युलर मोशन इट इज ॲन ॲक्सिलरेटेड मोशन. युनिफॉर्म सर्क्युलर मोशन ही ॲक्सिलरेटेड मोशन आहे. हे जे ॲक्सिलरेशन आहे ह्या ॲक्सिलरेशनलाच सेंट्रीपेटल ॲक्सिलरेशन किंवा रॅडियल ॲक्सिलरेशन असं सुद्धा म्हटलं जातं. आता सेंट्रीपेटल ॲक्सिलरेशन म्हणजे काय? द सेंट्रीपेटल ॲक्सिलरेशन ॲक्ट्स टुवर्ड्स दी सेंटर ऑफ ए सर्कल. हे सेंट्रीपेटल ॲक्सिलरेशन पार्टिकलच्या नेहमी कुठं लागतं? टुवर्ड्स दी सेंटर ऑफ ए सर्कल. नेहमी सेंटरच्या दिशेला लागतं. ते कशाने डिनोट केलं जातं? AR बारनं काय करतो आपण? डिनोट करतो. इज इक्वल टू -ω² इंटू R बार. ओमेगा अँग्युलर व्हेलॉसिटी आणि R म्हणजे रॅडियस वेक्टर. नाव देअर डायरेक्शन ऑफ रॅडियस वेक्टर इज अवे फ्रॉम दी सेंटर ऑफ दी सर्कल. याचा अर्थ काय की हे जे निगेटिव्ह साईन आहे ते निगेटिव्ह साईन आपल्याला काय सांगतं? तर radial acceleration and the position vector are opposite in direction. डायग्राममध्ये बघा की रेडियस अवे फ्रॉम दी सेंटर आहे, तर सेंट्रीपेटल ॲक्सेलरेशन टुवर्ड्स दी सेंटर ऑफ ए सर्कल आहे. हे इक्वेशन इट इज इन व्हेक्टर फॉर्ममध्ये आहे. इन स्केलर फॉर्ममध्ये AR इज इक्वल टू ω² R असंही लिहिलं जातं. Now example of UCM is motion of earth around the sun. Suppose this is the earth starts rotating in circular orbit around the sun, completes in a 1 revolution and their time period is 365 days or a 1 year. पृथ्वी काय करते की सूर्याभोवती एक गोल फेरी पूर्ण करते. ती एक गोल फेरी पूर्ण करण्यासाठी तिला किती वेळ लागतो? 365 दिवस लागतात. पुढच्या वेळी ती परत एक गोल फेरी करण्यासाठी पण तिला किती लागतात? 365 दिवस लागतात. दर 4 वर्षानंतर मात्र 1 दिवसाचा फरक पडतो, ज्याला आपण काय म्हणतो? लीप इयर. अदरवाइज दिस मोशन इज युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. One another example is the motion of a electron around the nucleus in a circular orbit. It is the one another best example of a UCM. Motion of a hour hand, minute hand, second hand in our watch. आपला तास काटा घ्या, मिनिट काटा घ्या. It is the best examples of a युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. तास काटा 12 पासून मूव्ह व्हायला चालू झाला आणि परत फिरून 12 या ठिकाणी आला, तर त्यानं एक सर्क्युलर मोशन काय केली? कंप्लीट केली आणि त्याला फिरून त्या ठिकाणी एक कंप्लीट करून
त्या ठिकाणी आला त्यावेळी त्याने किती तास कंप्लीट केलेले असतील? 12 तास. परत ज्यावेळी तो पूर्ण फेरी कंप्लीट करून तिथं त्याच जागेवर येणार आहे त्यावेळी सुद्धा किती वेळ झालेला असेल? 12 तासच. याचाच अर्थ काय की प्रत्येक वेळी त्याचं स्पीड कसं आहे? कॉन्स्टंट आहे. नेक्स्ट पॉइंट इज नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. ड्युरिंग सर्क्युलर मोशन particle changes their speed. पार्टिकल काय करतो? सर्क्युलर मोशन कंप्लीट करत असताना प्रत्येक वेळी त्याचं स्पीड काय होते? चेंज होत असेल तर त्या मोशनला कसली मोशन म्हणायचं? नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. सपोज ए वन पार्टिकल परफॉर्मिंग इन ए सर्क्युलर motion. Center of circle is denoted as a O. Particle at point P. Distance between point O to point P is a radius vector or a position vector. Now linear velocity is in this direction. It can be denoted as a V and it is 5 meter per second. Now particle going from point P to point Q. That's time their linear velocity direction changes. It is in this way and their velocity is 10 meter per second. Now particle going from this point to this point and their direction is this way. Their velocity is 15 meter per second. Now this point, it is again velocity is 20 meter per second. Now असं कन्सिडर करा की एक पार्टिकल आहे तो सर्क्युलर मोशन काय करतोय? कंप्लीट करतोय. त्या सर्कलचा सेंटर ओनं डिनोट केलेला आहे. पार्टिकल पी या ठिकाणी आहे त्यावेळी सेंटरपासूनचं त्याचं अंतर आर आहे ज्याला आपण रेडियस वेक्टर किंवा पोझिशन वेक्टर म्हणतो. पार्टिकल पी या ठिकाणी असताना त्याची लिनियर व्हेलॉसिटी या दिशेला असेल आणि त्याचं व्हेलॉसिटी आहे त्यावेळी 5 मीटर पर सेकंद. पार्टिकल पी या ठिकाणाहून कुठे गेला? क्यू या ठिकाणी गेला. त्यावेळी त्याची दिशा बदलली, ती या दिशेला आहे. त्यावेळेचं त्याचं स्पीड व्हेलॉसिटी आहे 10 मीटर पर सेकंद. क्यूपासून तो आर या ठिकाणी गेला त्यावेळी त्याची व्हेलॉसिटी आहे 15 मीटर पर सेकंद आणि डायरेक्शन या दिशेला असेल. आरपासून तो एस या ठिकाणी गेला आणि त्यावेळी त्याची व्हेलॉसिटी आहे 20 मीटर पर सेकंड आणि डायरेक्शन या दिशेला असेल. याचा अर्थ काय की प्रत्येक वेळी सर्क्युलर मोशन कंप्लीट करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी त्याची व्हेलॉसिटी कशी आहे? डिफरंट आहे. म्हणजेच काय? पार्टिकल प्रत्येक वेळी सर्क्युलर मोशन कंप्लीट करत असताना त्याचं स्पीड काय करतोय? चेंज करतोय. व्हेलॉसिटी काय करतोय? चेंज करतोय. आणि व्हेलॉसिटी जर चेंज होत असेल, व्हेलॉसिटी काय होत असेल? चेंज होत असेल तर त्याची अँग्युलर व्हेलॉसिटी पण काय होणार आहे? चेंज होणार आहे. अँग्युलर व्हेलॉसिटी ऑल्सो चेंजेस. कसं ते आपण पाहूया की समजा तो पार्टिकल ती सर्क्युलर मोशन कंप्लीट करत असताना पी या ठिकाणाहून तो क्यू या ठिकाणी गेला. नाव दिस इज द रेडियस वेक्टर इज सेम. पी या ठिकाणाहून तो क्यू या ठिकाणी गेला. पी पासून तो क्यूपर्यंत जात असताना त्याचं स्पीड आहे 5 मीटर पर सेकंद. त्यावेळी त्यानं अँग्युलर डिस्प्लेसमेंट केलं थीटा. ते झालं अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 90 डिग्रीच्या आसपास केलं. आता तो इथून इथंवर गेला आहे, क्यू या ठिकाणी गेला आणि ते जात असताना त्याचं स्पीड काय आहे? 10 मीटर पर सेकंद. क्यूपासून आर या ठिकाणी जाताना स्पीड काय झालं आहे? त्याचं वाढलं आहे. त्यावेळी हिथलं जे अँगल आहे तो चेंज झाला, तो फास्ट कवर होणार आहे आणि त्याच्यासाठी लागणारा टाईम पण काय होणार आहे? वाढणार आहे. अँग्युलर व्हेलॉसिटी पण काय होणार? त्यामुळे वेग पण काय होणार आहे? तिथला वाढणार आहे. पार्टिकल पीपासून क्यूपर्यंत जात असताना थीटा एवढं अंतर कवर करण्यासाठी, एवढा कोन कवर करण्यासाठी त्याला जेवढं वेळ लागणार आहे त्याच्यापेक्षा क्यूपासून आरपर्यंत जात असताना त्याचं स्पीड वाढलं आहे. त्यामुळे थीटा इथलं अंतर कवर करतानाचं लागणारं टाईम काय होणार आहे? कमी होणार आणि त्यामुळे ओमेगा पण काय होणार आहे? कमी होणार आहे. तो आर या ठिकाणाहून एस या ठिकाणी आला. इथला अँगल थीटा आहे. हे थीटा एवढं अंतर कवर करत असताना आरपासून तो एसपर्यंत जात असताना त्याचं स्पीड काय झालं आहे? वाढलेलं आहे. आणि त्यावेळेचा टाईम पण काय होणार? टाईम ड्युरेशन ते अंतर कमी कवर करण्यासाठी लागणारं काय होणार आहे? कमी. म्हणजेच काय?
की व्हेलॉसिटी चेंज होत असेल तर अँग्युलर व्हेलॉसिटी पण काय होते, चेंज होते. इट इज द एक्झाम्पल ऑफ नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन.